शेतकरी मित्रांनो नमस्कार. अंबिका कृषी उद्योग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज कांद्याची लागण चालू आहे. कांद्याच्या लागणीसाठी आपण रूट ट्रीटमेंट हा एक प्रकार करणार आहे. त्याच्यामध्ये हे घेतले आपण बुरशीनाशक स्प्रिंट पावडर, मुळीसाठीचं सीवीड असलेलं, ह्युमिक असलेलं वृद्धी, आणि हे मायस्ट्रो थायमिथोक्झम घटक असलेलं. तर ह्या पद्धतीने आपण ते लिक्विड बनवलं आहे आणि ह्याच्यामध्ये हे आपण रूट ट्रीटमेंट करतो आहे रोपांची. हे ट्रीट केलेले रोपं आहेत. ह्या पद्धतीने आपण पाण्यात भिजवून घेतलेत रोपं आणि हे आपली लागण चालू आहे.